नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे कस्टमरच्या घरी लॉयड ए सी सर्व्हिसिंगसाठी. कस्टमरने 3 वर्षापूर्वी ए सी घेतलेला होता आणि त्याला सर्व्हिसिंग हे माहीतच नव्हतं. त्यामुळे ए सीचे पूर्णपणे जेली साठलेले आहे ए सीमध्ये. ए सी फुल सर्व्हिसिंग करण्याची प्रोसेस तुम्हाला आज दाखवतो आहे. पूर्णपणे डस्ट बसलेली आहे ए सीमध्ये. आपण पाहू शकता कशा पद्धतीने फिन्सवरती जे गोल्डन कलरचे स्पेस होते ते पूर्णपणे धुळीने माखलेले आहेत. आपण आता जेट पंपने त्याला पूर्णपणे सर्व्हिसिंग करून घेऊया. असलेली जेली वगैरे ह्या जेट पंपच्या प्रेशरने पूर्णपणे निघून जाते. कस्टमरची डिमांड होती की आम्हाला अजिबात कूलिंग होत नाही, अजिबात म्हणजे जरा पण वारा येत नाही. वारा येतो तो पण आवाज करतो. ब्लोअरमधून खूप आवाज येत होता. ब्लोअर पण त्याचा आपण व्यवस्थित पद्धतीने जो डस्ट बसलेली होती त्यालाही क्लीन करतो आहे. आपण पाहू शकता ए सीचे ग्रिल वगैरे कशा पद्धतीत वॉश केले जातात. एकदम नवीन करकरीत ए सी दिसला पाहिजे. कस्टमरची डिमांड होती त्या पद्धतीला काम आपण देतो आहे. अशा पद्धतीने आपलं ए सी सर्व्हिसिंग फुल झालेलं आहे. आपण पाहू शकता ए सी कशा पद्धतीने क्लीन दिसतोय तो पूर्णपणे. ए सीचा फ्लो वगैरे एकदम मस्तपैकी तो कस्टमरचा डिमांड होती की फ्लो येत नाही आहे, तो फ्लो पूर्णपणे थंडगार हवा येतो. आपण बघू शकता त्या पद्धतीने मी तुम्हाला सुरुवातीला बोललो कस्टमरचं पूर्णपणे डस्ट बसलेली होती कॉईलवरती फिजवरती. आपण त्यांना गोल्डन कलरमध्ये त्याचं रूपांतर करून दाखवलं आहे ओरिजिनल न्यू पीससारखं. तर तुम्हाला आपलं काम आवडलं असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.